आळंदी पासून पैठण पर्यंत जायचं होतं, बैलगाडी हवी होती, अख्ख्या आळंदीकरांच्या जवळ गेले, माझ्या ज्ञाना करता, माझ्या सुपाना करता, माझ्या मुक्ती करता गाडी द्याव द्याव, माझी लेकरं लहान आहेत. अख्ख्या आळंदीत फिरले पण कोणी बैलगाडी दिली नाही. महाराज पायाला पानं बांधून या लेकरांनी आळंदीपासून पैठणापर्यंतचं अंतर काटलं. हा ज्ञानोबरायचा भूतकाळ आहे. त्या काळी लाकडाची बैलगाडी नाही देऊ केली कोणी. हा ज्ञानोबरायचा भूतकाळ आहे. आजच्या वर्तमानाचा विचार केला तर त्या काळी लाकडाची बैलगाडी मागून मिळाली नाही. आज त्याच ज्ञानोबरायाला अस्सल चांदीच्या रथात बसून आळंदीपासून पंढरपूरला नेतात. एक सांगू, हा सोहळा ज्या वेळेला तुम्ही पाहाल ना, मी भाग्यवान आहे. मगाशी मी कोणाला तरी सांगितलं, त्यांनी विचारलं तुमचं गाव कोणतं, म्हटलं ज्या घाटाने माझी माऊली चढते ते दिवे गाव माझं. तुम्ही दिवे घाट, तुम्हाला प्रचंड परिचित असेल, वारकरी म्हटलं की दिवे घाट सगळ्यांना माहिती आहे, ते दिवे गाव माझं. आणि मी भाग्यवान आहे, माझ्या गावाच्या रस्त्यानं माझे ज्ञानोबराय जातात, माझ्या वाटेनं माझे ज्ञानोबराय जातात. मला तो सोहळा ज्या वेळेला याची देही याची डोळा पाहायला मिळतो ना, जीवनाचं सार्थक. ते ज्ञानोबराय ज्या वेळेला त्या चांदीच्या रथात बसून लाखो वारकऱ्यांच्या मेळ्यात शाही थाटात ज्या वेळेला येतात ना, त्यावेळेला आठवतो माझ्या ज्ञानोबरायांचा भूतकाळ. त्या काळी बैलगाडी नाही दिली, आज शाही थाटात जातात. त्या काळी पाणी नाही पिऊ दिलं, इंद्रायणीचं बाटवाल तुम्ही ते पाणी अधिकार नाही म्हणाला, ते पाणी नाही पिऊ दिलं. मला त्या काळी पाण्याकरता प्रतारणा कराव्या लागल्या. हा ज्ञानोबरायचा भूतकाळ, याचा वर्तमान. महाराजाच्या वर्तमानात पहाटे 4 वाजल्यापासून दुपारच्या 12 पर्यंत दह्याच्या दुधाच्या मदाच्या आमरसाच्या साजूक तुपाच्या सप्तनद्याच्या सागराच्या घागरीच्या घागरी ज्ञानोबरायच्या समाधीवर त्या काळी पाणी नाही पिऊ दिलं. त्या काळी मांड वाजण्याकरता खापर नाही मिळवू दिलं. आणि आज महाराजांचं वर्तमान, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून दिंडी निघू द्या आणि दिंडीच्या मुखात एक वाक्य असू द्या, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा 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 ज्ञानोबा
बोला पुंडलिक वरदे हरि विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। जगद्गुरु तुकाराम महाराज की बोलो रे भाई सब बदलता न की जय माऊली।